तर आपलं सिल्वर बटन आलं आहे आणि मी कालच घेऊन आलो आहे. तर बॅग घेऊन 2 दिवस झाले. मी 30 मार्चला सिल्वर बटन अप्लाय केला आणि त्यानंतर सिल्वर बटन हे 19 तारखेला मला भेटलं आहे. तर खूप आनंद होतो सिल्वर बटन भेटल्यावरती, कारण खूप मेहनत करावी लागते चिकाटी आणि त्यानंतर सबस्क्रायबरांचा विचार करून व्हिडिओ अपलोड करावा लागतं. वर्षभर केलेली मेहनत, मी माझं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर जी केलेली मेहनत खूप वेगळी आहे. ते एक दिवस तुम्हाला शेअर करेन. मी एक दिवस लाईव्ह येणार आहे. त्या लाईव्ह सेशनमध्ये आपण चर्चा करूया की माझी जर्नी कशी होती. आज सिल्वर बटन भेटले, खूप आनंद होतो आहे.